It's turning out to be a full-on high-drama election for the state of Maharashtra because while the polling is on, we are told that the candidate Yugendra Pawar, who's basically Ajit Pawar's nephew and is contesting against him in Baramati, his mother, Yugendra Pawar's mother, has come forth to say that there are workers from the Mahayuti or from the NCP faction of Ajit Pawar who are disrupting the polling booth. Baramati, remember, is the high-stake battle where all the highlights will be with regard to the Maharashtra election season, but there's a massive allegation that has come in. And that is from Yugendra Pawar's mother to say that polling booths are being damaged and how or if there is some sort of a threat coming in. Let's listen into what exactly happened. It is on the ground in Baramati. Omkar, what happened? Tell us more about it. So right now I'm standing at the 144 booth, which is near this Balak Mandir of Baramati. You can see Karyakartas and party workers are gathered together. The tape pressure has increased after Sharmila Pawar, mother of Yugendra Pawar, came here, and she alleged that Ajit Pawar Karyakartas are distributing different kind of slips to the voters, and that is why controversy erupted. Ajit Pawar just came to the same location to check exactly what's happening over here. And after that, when we spoke to Ajit Pawar Karyakartas, they told us that it is just a drama going inside. Kiran Guzar hamare saath hai. Exactly kya hua tha? Aapke upar allegation lagaya gaya tha ki aap slips baat rahe hain. Ek minute. मेरे ऊपर नहीं लगाया। आपके जो कार्यकर्ता है, मेरे जो बंदे यहाँ है वो स्लिप बांट रहे हैं। ये सब फेक नैरेटिव है। मेरे कौन सा भी बंदा यहाँ कौन सी भी स्लिप बांटने रहा था, अगर मेरा बंदा बांट रहा होता तो वो स्लिप वो अंदर से क्यों लेके आए और वो अंदर कैसे गए? उनको अंदर जाना नहीं आता क्योंकि वो कैंडिडेट नहीं है और कैंडिडेट का रिप्रेजेंटेटिव भी नहीं है, तो फिर वो स्लिप कहाँ खेज लेके आए? यही मेरा पहला। She was showing slips with that your symbol of over. मैं देखा था उनकी स्लिप अभी, हाँ तुतारी की, तो वो क्या सच होगा क्या? नहीं, this is the fake narrative. So fake narrative. हाँ। किरण गुजर हमारे साथ थे जो अजीत पवार के करीबी है और यहाँ के एजेंट भी है, इलेक्शन एजेंट है यहाँ के। उनका कहना है कि शर्मिला पवार, how can she enter in the premises of 200 meters, right? नहीं, in a booth center. What? She was inside in the booth. Yes, she was inside. Because she is not a candidate or a non-election agent. Ajit Pawar just arrived at the same location. We'll just check it out what is happening over here because all party workers gathered together. One side is the Sharmila Pawar and her followers. Yugendra Pawar also coming here. And after that, Ajit Pawar reached at the same location. This is Mahatma Gandhi Balak Mandir of Baramati, 144 booth number. I would like to show many karyakartas, many party workers and followers are gathered here. And the temperature of Baramati is rising because of after all the controversy erupted in the Baramati. We just spoke to Kiran Guzar, he is a polling agent of Ajit Pawar. As per him, Sharmila Pawar is doing a drama and she's trying to build up a fake narrative. More people are here. Aap kahan se ho? Yahan se hai, Baramati se. Ajit Dada ki taraf se yahan se? Hum to voter hai. Voter hai. Okay, aap voter ho. To aapko koi slip diya gaya hai? नगर पालिका है। आया है आपको स्लिप? कुछ है आपके पास दिखाने के लिए? अभी तो नहीं लाया है। सो दिस आर कॉमन वोटर्स आर हियर। हाउ मेनी ऑफ यू आर कॉमन वोटर? यू डोंट बिलोंग टू एनी स्पेसिफिक पार्टी? हाउ मेनी ऑफ यू? यू ऑल आर कॉमन वोटर्स। तो ये सब यहाँ के कॉमन वोटर्स। कुछ स्लिप वगैरह आया होगी ना आपको? कुछ नहीं है। कुछ नहीं आया। सो these guys are saying there is no slip, they did not receive any kind of a slip. Now Ajit Pawar is coming out. Let's try to speak with Mr. Pawar. What is happening in the Baramati now? All karyakartas are gathered and they are trying to blame Sharmila Pawar, mother of Yugendra Pawar, and she is doing drama as per the Kiran Guzar, the way he told us. We'll speak to Ajit Pawar exactly what happened inside. क्या हुआ है exactly? तू बोल।
सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चारातून बाजूला गाडी दुसरं काय? अरे एखादी बोला रे, ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, ज्याच्यावर हा वाद झाला, अशा स्लिप आत गेल्या कशा काय, असा आक्षेप त्यांनी घेतला. अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे उमेदवार असता किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घर न येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून आहे. त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. आज आपण पाहताय, आज आता दुपारी 1 वाजून गेला, त्या मानाने मतांची टक्केवारी फार कमी आहे. वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे. तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो. तुमचा हक्क बजवा, तुम्हाला तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये. प्रत्येकाने येऊन मतदान करावं असे माझं आव्हान. काय अशा पद्धतीने ठीक आहे ना, तक्रार केली ना तुम्ही, जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील, निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासतील. कुठे मतदान झालं? अरे नाही रे बाबा, तुला तू सकाळ कसं फिरतोय, तुला दिसत का आम्ही तसे लोक आहोत? आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय, तुम्हाला पण मी आज बोलत नाही, मी बाहेर घेऊन तुमच्याशी बोलतोय. मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा, तुम्ही शांत राहा, पण तुम्ही ऐकत नाही. तक्रार जरी कुणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे. मी पण माझ्या आता 550 आमदारांना 550 कार्यकर्त्यांना सांगेल द्या तक्रार. तक्रारीला काय अर्थ? त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल, कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालं असेल. उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता, बूथचा एजंट सांगत होता, दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं. आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही, तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला. निवडणूक अधिकारी ठरवेल कोण, आणि एजंटला तर बाहेर काढायचा अधिकार नाहीच आहे. शर्मिला पवार कह रही थी उनके पोलिंग एजेंट को धमकाया गया, आप लोग मेरे पोलिंग एजेंट बिल्कुल वैसे धमकाने वाली बात नहीं करेंगे. अरे वेड्यांनो, तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का, आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला असं दाखवायचं असं, हे असंच दाखवणार ना. आणि हे आज नाही, सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो. जर या मतावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू, नाहीतर हे दाखवू, त्याच्यावर दाखवत काय रे. तुम्ही पण ना ऐका, विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का. आता इथं माझा एक नंबर आहे, आता इथं एक, आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत, मग तिथं ते ऑब्जेक्शन. आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले. आपण विचार करून करून दमलो की काय कारण आहे, पण आपल्याला काय कारण सांगतो. काय राडा झालं बाबा,
कार्यकर्ते आक्रमक झाले त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील राखलंय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये. प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे परंतु सगळ्यांनी बारामती में नहीं त्याच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे एवढं माझं सर्वांना आवाहन आहे. कौन से सब लोगों को आचार संहिता का पालन करना मुझे मुझे वैसा बिल्कुल नहीं लगता. हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंडक्ट जो रहता है उसके बावजूद. So that's Ajit Pawar, the Deputy Chief Minister, who's an NCP leader with the Mahayuti. And this is with charges coming in from his rival candidate, Yogendra Pawar's mother. And all of this is family. Remember, this is Pawar family. The other candidate, Yogendra Pawar, is actually Ajit Pawar's nephew, who has, of course, the blessings of Sharad Pawar.